वेलकम टू आदिश्रीज किचन बाय मनीषा। तर आज आपण हेल्दी असा आणि दिवसभर आपल्याला एनर्जी देणारा नाश्त्याचा प्रकार करणार आहोत। व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल आपण काय करणार आहोत, परंतु ह्यामध्ये आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरून खमंग खुसखुशीत असे आपण झटपट थालीपीठ करणार आहोत, तेही कोणत्याही भाजणीचा वापर न करता। तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे मी मिक्सरच्या जारमध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेते। त्यानंतर त्यामध्ये 1 इंच आलं आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या। मिरच्या ह्या तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि भरपूर सारी कोथिंबीर। हे सर्व मिश्रण आपण पाणी न टाकता मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घेणार आहोत। तर इथे एक मोठी परात घेतलेली आहे। तर आता आपण त्यामध्ये सर्व पीठ चाळून घेणार आहोत। तर सर्वात प्रथम मी इथे चाळणीमध्ये 2 कप ज्वारीचे पीठ चाळून घेते। तर आपण इथे कोणत्याही भाजणीचा वापर न करता घरात उपलब्ध असलेल्या पिठापासून खमंग खुसखुशीत असे थालीपीठ करणार आहोत। तर ह्या ठिकाणी मी आता 1 कप बाजरीचे पीठ चाळून घेते। त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी बेसन आणि पाव वाटी गव्हाचे पीठ टाकून घेऊ। बेसन टाकल्यामुळे आपलं थालीपीठ खमंग असं होतं आणि गव्हामुळे छान चिकटपणा येतो। नंतर त्यामध्ये पाव वाटी तांदूळ पीठ टाकून हे व्यवस्थित चाळून घेऊयात। तांदूळ पिठामुळे आपलं थालीपीठ हे कुरकुरीत छान होतं। तर ह्या ठिकाणी मी सर्व पीठही चाळून घेतलेले आहेत। त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात, पाव चमचा हळद, त्यानंतर त्यामध्ये 1 टेबलस्पून तीळ आणि हातावरती अर्धा टेबलस्पून ओवा चवळून त्यामध्ये टाकून घ्यायचा। हातावर ओवा चवळल्यामुळे ओव्याला छान असा सुवास येतो। त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेऊ। जिरेपूड टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली मिरची, आलं, लसणाची, कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊयात। पिठाचं प्रमाण हे तुम्ही घरातील कोणत्याही वाटीप्रमाणे घेतले तरी चालेल। तर या ठिकाणी मी 2 कप कांद्याची पात घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांद्याची पात ही कमी जास्त करू शकता। तर यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात। त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकले आहे। कांद्याची पात टाकल्यामुळे आपलं थालीपीठ हे एकदम स्वादिष्ट असं तयार होतं। तर आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात। कांद्याच्या पातीमध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे अगोदर लगेच पाणी टाकायचं नाही। सर्व हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असं घट्टसर गोळा करून घेणार आहोत। तर तुम्ही या ठिकाणी कांद्याच्या पातीऐवजी इथे पालक बारीक चिरून टाकला तरीही चालेल। बघा, मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं। आता इथे छान असा मी गोळा मळून घेतलेला आहे। तर आता आपण थालीपीठात थापायला सुरुवात करूयात। तर मी एका पोलपाटावरती अशा प्रकारचं कापड घेऊन त्याच्यावरती पाण्याचा हापका मारून घेतलेला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पिठाचा गोळा करून अशा प्रकारे थापून घ्यायचं। तर इथे मी पातळ असं थालीपीठ थापून घेत आहे। तर तुम्हाला पातळ किंवा जाड हवं ते तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही थापून घेऊ शकता। हे थालीपीठ आपले थापून झालेले आहे। त्यावर थोडेसे तीळ टाकून घेऊ। थालीपीठ भाजल्यानंतर ते वरचे तीळ छान असे खरपूस असे लागतात। तर आता आपण थालीपीठ भाजून घेऊयात। तर इथे मी गॅसवरती तवा ठेवून त्याच्यावर तेल थोडंसं टाकून घेते आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण थालीपीठ टाकून घ्यावे आणि अलगद त्याच्यावरचं कापड काढून घ्यावे। आता त्याच्यावरती बाजूने तेल सोडावे आणि मध्ये जिथे होल पाडले तिथे देखील तेल सोडून 5-1 मिनटं आपण झाकून ठेवूयात। झाकण ठेवल्यामुळे आपलं थालीपीठ छान असं भाजलं जातं। मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये 7 ते 8 लोकांसाठी भरपेट असं थालीपीठ तयार होतात। तर चला आपण आता झाकण काढून घेऊयात। हे बघा, मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि थालीपीठ पलटी करून त्याच्यावर थोडेसे तेल लावून घेते। किती खमंग असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे
आणि कलर बघा किती छान आलेला आहे। आता मी दोन्ही बाजूने ही थालीपीठ छान खरपूस अशी भाजून घेतलेली आहेत। दही किंवा ठेच्याबरोबर ही थालीपीठ छान लागतात। बघा किती छान थालीपीठ खरपूस असं भाजलेलं आहे। तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी थालीपीठाचे साहित्य टाकत आहे आणि थालीपीठ कशी झाली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला विसरू नका। धन्यवाद।